तर नमस्कार मित्रांनो, मॅड इंदळकर आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असं. तर बऱ्याच दिवसानंतर म्हणजे जवळजवळ 10-12 दिवस झाले आणि 10-12 दिवस झाल्यानंतर ह्यो ब्लॉग पडता. तर सगळ्यांका माझ्याकडनं आधी सॉरी की एवढ्या दिवसानंतर ब्लॉग पडता, व्हिडिओ पडता. तर ह्या 10-12 दिवसात काय झाला म्हणजे ह्या 10-12 दिवसात का ब्लॉग नाही पडा त्याचं कारण म्हणजे की मी आजारी होतो आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर म्हाका ताप इल्लो, डेंग्यू ताप इल्लो आणि त्या डेंग्यू तापामुळे मी घरात होतो. त्यानंतर थोडे दिवस म्हणजे 2-3 दिवस झाले म्हाका वाटला ताप जायत पण शेवटी म्हाका ॲडमिट होता लागला. कणकोलीक आपल्या सरकारी दवाखान्यात ॲडमिट झालं. तिकडनं मग डायरेक्ट परत ओरोसला म्हाका तिकडे नेलं नाही. म्हणजे 5-6 दिवस मी हॉस्पिटलमध्ये होतो आहे आणि ह्या 10-12 दिवसातच मी ॲडमिट असतानाच माझ्या गावाकडची हिंदळ्यातली म्हणजे माझ्या पप्पांची आई, माझी आजी ती एक्सपायर झालेली होती. तर ह्या 10-12 दिवसात मी काय करू शकले नाही किंवा काय बनवूक भेटलं नाही माझा व्हिडिओ वगैरे. फक्त आपल्या दहंडी झाली. त्या दहंडीच्या जे अगोदरच मी 2 दिवस अगोदर मला डिस्चार्ज भेटला तेव्हा मी तिकडनं इलं आहे, बरं होऊन इलं आहे आणि इल्यानंतर मग 3-4 दिवस मी घरात होतो. आणि त्या दहंडीच्या दिवशी पण मी तुमका काहीतरी म्हणजे बराच काय ना काय दाखवूक भेटला असता त्या दिवसाचा. आपल्या कणकोली शहरातला किंवा इकडे तिकडे आपल्या आमच्या तिकडे वाडीत पण आमच्या पोरांनी दहंडी वगैरे केल्याने काही दाखवूक भेटला असता. पण तिकडनं इल्यानंतर आराम म्हणून मग मी घरातच होते, काही बाहेर जायचं नाही. तर आपल्या ह्या समाज मंदिराच्या हवेत बाजूक आमच्या ह्या वाडीतल्या म्हणजे छोट्या छोट्या पोरांनी दहंडी आपल्या म्हणजे आपल्या मनाची दहंडी केल्याने आणि तर दहंडी केल्यानंतर कबड्डी खेळले आणि तर कबड्डी खेळताना त्यांची जो काय म्हणजे व्हिडिओ होतो छोटंसं तो मी बनवून ठेवलेला आहे. तो फक्त टाकून भेटूक नाही मला. तर ती छोटीशी व्हिडिओ ती फक्त तुम्ही बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. लवकरच भेटे येणाऱ्या नवीन व्हिडिओत आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला मग काय रे युवराज तो पण होतो याचा टकला फुटला त्या दिवशी दहंडीत. व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघल्यानंतर तुमका समजात. तर चला मग पुन्हा एकदा सांगते, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नंतर आपल्या चॅनलवर कोण जो नवीन असतात तर काय करा, सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया लवकरच. ह्या काय उंच करमेला मजा नाही सुटायचे आम्ही जायचो तो आपण पुढे उंच बांधू
पाणी पैसे किती किती हो? 10,000 रुपये होत प्रत्येकाच्यात. 20, 10, 10, 20 पण होत. बघलं ना. बाजारपेठेत डावरा येईल या. बाहेर ना बाई आता चिंतनच्या भावाची एक रेड घालायची आज पुढे पकडा आहे ऋषी जायची गो बरण्याचे खाली उडावची ले पुढे भरती खायला द्या बहिण्याला सुरसुरा बाहेर आहे तू बाबू तीन एक राज पण म्हणत नाही साईड लाई ना ओलटचे पॉइंट एक हाफ संपलो होतो गाड्या पुढे लाव चला रिक्षा वाढतले होत लाईन 3 4 5 6 8 9 तेजो दे विनायक बोल कुछ बोल
ए नाही काय बैलाच्या विषय ए वय मुन्ना ए चपला काढ कबड्डी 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 धरल्याने बहीण मडकेश्वर होता मडके एक साइड जाना राजा लाव थापा ढुगड्या पाठीवर धरले दोघा बघ तरी टाइम अप झालो ना टाइम अप ग्राउंड चेंज राजे सगळ्यांनी घात लावली काय वेळा आहे आता काय पडणार होतो पाठी लावू नको बरं राज पहिले 15 गुरुचू नाही 9-10 विनायका घाल मुन्ना घालता किती वेळा बाबल्या 12 दा
हो बाय प्रेक्षक म्हणते. बाबल्या घुस हा बाबल्या घुस हे बाबल्या घुस घुस हे बाबल्या घुस ला ला जा नाही आते होय होय देवाची धडपड धर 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 धडपड चल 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 रामला घरात पटो नाही कबड्डी बोलू ना योगाचं आवड झालं ये चले फोड़े बहिणारा अंडे चल हे अंडे 20 पॉइंट घ्या तर आगात बहिणा 2-3 आउट मी बघतो ते कट्ट्यात ना काय आपटलं बोल होय ना घाल ना आपटलं बोल एवढं एकाच चल पळ पळ गेलो अरे माती ती रक्त मेला वाहुला काय ता डोका फुटला राम डोका फुटला ए रक्त वाहुला मेला ने घरात ने हे लागला की माती ती लागला रक्त इला ओ काय त्याच्या हातात घे. ए राम हात कर ए राम वन मी सांगते ते कर ना घालू नको रे काका डोका काय करते पाठी तुले रागत ए राम ते ने घरात अंगुळ विंगुळ घालतो ए राज लागला बघ मला रक्त पटपट आणला रक्त मला पटपट आणला चला हे फोडा रे लवकर चल मडक्या येतो जिंतो राहू द्या तो डोश्या ते कोणता नेतास ते नेतास कोणता नारळ बिरळ ते पाठी का दिसत ना कोणा होय रे चाललास का अनिकेत नारळ आण खाव्या बहिणी फोडून पण वाडीत आणलेली वाडीत बंद केलेला माहिती होय होय चला घरात
जप्त केला जाईल. आणि कोणता नेता असतो सांगा, हे कोणता नेता असतो सांगा आधी. चौघ जण रे, पाचवं खाया नेताच का पाया. घराकडे बसला. घराकडे बसलो. हे दे त्यांका चलन जाऊ दे.